नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ही 1 किलो गाजरं घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून वरची साल काढून घेतलेली आहे आणि खिसून घेतलेली आहेत. बघा, असे कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. 2 चमचे तूप टाकायचं 1 किलोसाठी. हे आपलं घरचं बनवलेलं तूप आहे आणि तूप चांगलं गरम होऊन देऊया. तूप चांगलं गरम झालेलं आहे. गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये हे आपण जी गाजरं खिसून घेतली होती ना, ती सगळी टाकून घेऊया. आपण ही सगळं काढून घेतलेलं आहे. बघा, आता हे मिक्स करून घेऊया चांगलं एकसारखं. ह्याला आपण ह्या तुपामध्ये ना चांगलं परतून घ्यायचं आहे. पहिलं 2 ते 3 मिनटं बघा, एकसारखं मी हे तुपामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं म्हणजे त्याची ते तुपामध्ये चव इतकी छान येते ना परतल्यानंतर. आणि गॅस मिडियम आहे आपला. आता ह्याच्यामध्ये आपण दूध टाकायचं आहे. तर हे म्हशीचं दूध आहे बघा, एकदम घट्ट असं दूध असतं. हे साई बघा किती आलेले. तर हे दूध मी 1.5 पावशेर दूध आहे, म्हणजे 250 ग्रॅम दूध टाकलेलं आहे 1 किलोसाठी. तर बघा साई बी किती मस्त आलेली आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलं आहे बघा. साई बघा किती छान आलेली आहे, कारण म्हशीचं दूध कसं घट्ट असतं, एकदम मलाईदार असतं. त्याच्यामध्ये ना चव छान येते आपल्या ह्या गाजराच्या हलव्याला. तर आता ह्याच्यामध्येच आपल्याला हा गाजराचा हलवा पहिला शिजवून घ्यायचा आहे चांगला. पूर्णपणे आपल्याला हे दूध आटून द्यायचे ह्याच्यामध्ये. मीडियम गॅसवर मी हे ठेवलं होतं. तर बघा, आपलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. गाजराचा हलवा बघा पूर्णपणे शिजलेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये अजून साखर टाकायची आहे. 1 किलोसाठी मी त्याच्यामध्ये 250 ग्रॅमपेक्षा जास्त दूध टाकलं होतं. तर ह्याच्यामध्ये बघा काजू बदाम तुकडे करून घेतलेले आहेत आणि मनुके तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. 4 विलायचे बघा मी कुटून घेतलेले आहेत बारीक अशा, त्या टाकायच्या. आणि आवडीप्रमाणे साखर टाकायची. 1 किलोसाठी बघा 150 ग्रॅम भरपूर होते साखर. तर ह्याच्यामध्ये बघा मी साखर गोडीप्रमाणे टाका, तुम्ही कमी जास्त. मी 150 ग्रॅम साखर टाकले. 150 ग्रॅमपेक्षा जरी कमी टाकली तरी चालते. आता हे साखर टाकल्यानंतर काय होतं माहिती आहे का, वितळतं आणि थोडंसं पाणी पाणी होतं असं. तर ते पण पूर्णपणे आपल्याला आटवायचं आहे. एकसारखं असं हलवत राहायचं. आता हे चांगलं हलवून घेतलेलं आहे. हे मिडियम गॅस होता आपला. आता बारीक गॅसवर हे चांगलं आपण आटवून देऊया. मग गाजराचा हलवा बघा एकदम चवदार असं छान असा लागतो. बघा आपला गाजराचा हलवा कसा सुक्का झालेला आहे, कारण साखर टाकल्यानंतर हा पातळ होतो. कारण पहिला आपण दूध टाकून त्याला शिजवलेलं आहे. दूध पूर्ण आटल्यानंतर आपण साखर टाकलेली आहे. तर बघा सुक्का झाला, एकदम सुक्का. तर एवढा सुक्का होऊन द्यायचा, कारण हा थंड झाल्यानंतर ह्याच्यापेक्षा सुक्का होतो एकदम. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर अजून सुक्का होतो. तर ही जर रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.